हो, आज थोडी वेगळी आणि रंजक गोष्ट सांगतो. वनस्पती सजीव असल्या तरी त्यांना प्राण्यांप्रमाणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थानांतर करता येतात. वाढीसाठी आवश्यक असलेलं अन्न मिळवण्यासाठी, वंश सातत्य ठेवण्यासाठी निसर्गानं अशा योजना केल्या ज्यामुळे वनस्पतींना स्थानांतर करता येत नसलं तरी वाढीसाठी आवश्यक असलेलं अन्न त्या स्वतःच तयार करू शकतात किंवा मिळवू शकतात. परागण प्रक्रियेप्रमाणे बीज प्रसारात वेगवेगळे कीटक, पक्षी, शेळ्या, मेंढ्या, गायगुरं वनस्पतींना मदत करत वंशवृद्धीसाठी महत्वाची भूमिका बजावतात. प्राण्यांनी, पक्ष्यांनी फळं खाताना गेलेल्या बिया त्यांच्या विष्ठेमधून इतस्तता पसरतात आणि त्यांचा प्रसार होतो. यात विशेष हे की विष्ठेतून विखुरलेल्या बियांचं अंकुरण त्याच प्रकारच्या इतर बियांच्या तुलनेत चांगल्या प्रकारे आणि जलद होतं. काही फळांच्या बिया आकाराने लहान आणि कोरड्या असतात, त्यामुळे त्या वाऱ्यामार्फत पसरतात. शेवग्याच्या बियांना तर चक्क पंखसदृश रचना असते ज्यामुळे त्या हवेत तरंगू शकतात आणि वाऱ्याबरोबर लांबवर विखुरल्या जातात. काही काटेरी बिया आणि फळं रानातून जाणाऱ्या शेळ्या, मेंढ्या, गाई, गुरांच्या अंगावर नकळतपणे चिकटतात आणि या प्राण्यांच्या हालचालीत त्यांचा प्रसार होतो. या फळाबियांना प्राण्यांच्या शरीरावर चिकटून राहण्यासाठी वा त्यांच्या केसाळ कातडीमध्ये अडकून राहण्यासाठी काटेरी आकडे असतात. फारसे टोकदार काटे नसलेल्या या फळं किंवा बियांना आपल्याकडे लांडगी असं म्हटलं जातं. गाई, गुरं, शेळ्या, मेंढ्या यांच्या त्वचेवर, शेपट्यांवर, त्याचप्रमाणे कुत्र्यांची त्वचा, कान यावर हे लांडगे चिकटतात. त्यांचे काटे टोकदार नसल्यामुळे त्यांच्यापासून या प्राण्यांना इजा होत नाही. लहानपणी अनेकांनी अशा प्रकारच्या बिया किंवा फळं एकमेकांच्या अंगावर मारल्यानं कपड्यांना चिकटल्यावर येणारी मजा अनुभवली असेल. असाच अनुभव 1941 साली जॉर्ज डी मेस्टॉललाही आला. मेस्टॉल हा स्वित्झर्लंड मधला एक अभियंता. या पठ्ठ्याला गिर्यारोहणाची आवड आणि शिकारीचा छंद होता. एके दिवशी शिकारीसाठी आपल्या कुत्र्याला घेऊन आज पर्वतरांगांच्या जंगलामधून भटकताना अचानक त्याला आपल्या कुत्र्याच्या अंगावर अनेक काटेरी बिया चिकटलेल्या दिसल्या. त्यानं स्वतःच्या कपड्यांकडे बघितलं, त्याच्याही कपड्यांवर तशाच काटेरी बिया चिकटल्या होत्या. आता शिकार सोडून कपड्यांवरच्या आणि कुत्र्याच्या शरीरावर चिकटलेल्या या काटेरी बिया काढणं हा मेस्टॉलसाठी एक मोठा उद्योगच झाला. हळूहळू या बियांबद्दल मेस्टॉलचं कुतूहल जागं झालं. शेवटी तो ठरला विज्ञानाचा विद्यार्थी. त्यानं यापैकी काही बिया आपल्या सोबत घेतल्या आणि सूक्ष्मदर्शकाखाली या बियांचं निरीक्षण केलं. निरीक्षण करत असताना त्याला दिसलं की प्रत्येक काट्याचं टोक किंचितस वाकलेलं आहे. या वाकलेल्या टोकांमुळेच या बिया कापड्यांवर अडकून राहू शकतात हे त्यानं ओळखलं. टोकाशी किंचित वाकलेल्या या काट्यांना मेस्टॉलने क्रोकेट असं नाव दिलं, कारण फ्रेंच भाषेतल्या क्रोकेट या शब्दाचा अर्थ हुक म्हणजे अडकणारा असा होतो. या क्रोकेटचा उपयोग कापडाच्या दोन तुकड्यांना एकत्र ठेवणाऱ्या बटनांना किंवा चेनला पर्याय म्हणून करता येऊ शकतो. मेस्टॉलचं विचारचक्र सुरू झालं. रोज 1760 लोक शेकडो संकल्पनांवर विचार करत असतात, पण काही मोजकी मंडळी थेट प्रयोग सुरू करतात. मेस्टॉलनंही अनेक प्रयोग केले. यातले अनेक प्रयोग फसले, पण मेस्टॉलनं आपले प्रयत्न थांबवले नाही. तो रोज सकाळी उठल्यापासून अगदी झपाटल्यागत क्रोकेट्सवर प्रयोग करत बसू लागला. घरचे हसले, नंतर रागावले. अनेकांनी तर त्याच्या या कल्पनेलाच वेडगळ ठरवत त्याची खिल्लीही उडवली, पण मेस्टॉलनं माघार घेतली नाही. प्रयोग फसतात, पण कल्पना मरत नाहीत. शेवटी त्यानं आपली ही लोकांच्या नजरेत वेडगळ असली तरी अभिनव अशी कल्पना घेऊन कापड निर्मितीचं प्रमुख केंद्र असलेलं लिओन गाठलं. इथं त्यानं एका विणकराच्या मदतीनं एकमेकांना नीट चिटकतील अशा कॉटनच्या कपड्यांच्या दोन पट्ट्या तयार केल्या. कॉटनच्या या पट्ट्या फारच नाजूक ठरल्या, काही दिवसातच त्या फाटून गेल्या. मग मेस्टॉलनं कॉटनऐवजी नॉयलॉनपासून अर्थात कृत्रिम धाग्यांपासून तयार केलेल्या कापडांच्या पट्ट्यांवर प्रयोग सुरू केले. मेस्टॉलच्या प्रयोगांना हळूहळू यश येत गेलं आणि शेवटी त्यानं वेल्वेटच्या कपड्यांवर टोकांकडे वाकलेल्या नायलॉनच्या काहीशा कडक धाग्यांपासून तयार झालेली काटेरी पट्टी चिटकवून आपल्या कल्पनेला अंतिम स्वरूप दिलं. वेल्वेटला फ्रेंचमध्ये वेलोर म्हणतात. वेलोर आणि क्रोकेट या दोन शब्दांपासून एक नवीन शब्द जन्माला आला, तो म्हणजे वेलक्रो. अशा रीतीनं 1948 साली वेलक्रोची निर्मिती झाली. मोठ्या प्रमाणावर वेलक्रो बनवण्यासाठी लागणारी यंत्रसामग्री तयार करण्यात मेस्टॉलनं अजून 3 वर्ष मेहनत घेतली. 1951 साली त्याने या शोधांचं पेटंट मिळवण्यासाठी अर्ज केला आणि 4 वर्षांनी म्हणजे 1955 साली स्वित्झर्लंड सरकारकडून त्याला या शोधाचं पेटंट मिळालं. वेलक्रोचा पहिल्यांदा वापर थेट अंतराळवीरांसाठी तयार करण्यात येणाऱ्या सूटमध्ये केला गेला. त्यानंतर वेलक्रो थेट पाताळात गेलं. समुद्र तळाशी जाणाऱ्यांच्या पोशाखातही त्याचा वापर झाला. बर्फांवर स्केटिंग करणाऱ्यांच्या पोशाखात, फायर फायटरच्या पोशाखात, थोडक्यात जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी सर्वत्र वेलक्रोचा वापर केला जाऊ लागला. वापरण्यासाठी अत्यंत सुलभ असलेल्या या वेलक्रोचे फायदे समजल्यावर
अनेक ठिकाणी त्याचा वापर सुरू झाला. आज आपणही दैनंदिन व्यवहारात अनेक ठिकाणी वेलक्रोचा वापर करतो. सूटच्या स्टाईल्स, बेबी अपॅरेटसचा कप, पडद्याचं पार्टिशन, ग्लुकोमीटरच्या बॅगेचं कव्हर, वेलक्रो कुठे नाही. आज घडीला वेलक्रोची जागतिक बाजारपेठेत $1 billion उलाढाल चालते. मेस्ट्रॉलच्या आयुष्यात घडलेली लहानशी घटना वेलक्रोच्या शोधासाठी कारणीभूत ठरली. प्राण्यांच्या अंगावर चिकटणारी काटेरी फळं किंवा बिया मेस्ट्रॉलच्या आधीही अनेकांनी पाहिल्या होत्या, पण त्यांनी या घटनेकडे तितकं डोळसपणे पाहिलं नाही. सुप्रसिद्ध जीवशास्त्रज्ञ लुई पाश्चरने म्हटलंय, एखाद्या गोष्टीकडे डोळसपण आणि विचारपूर्वक पाहिलं तरच खऱ्या अर्थानं तुमच्या नजरेला ती गोष्ट पडते. जॉर्ज मेस्ट्रॉलच्या बाबतीत नेमकं हेच घडलं. मेस्ट्रॉलनं त्या दिवशी कुत्र्याच्या शरीरावर जर काटेरी बिया चिकटलेल्या पाहिल्या नसत्या तर वेलक्रोचा शोध कधी आणि कसा लागला असता हे सांगणं अवघड. मी या आधीही विज्ञान विश्वातल्या अपघाती संशोधनाच्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या. हे सगळे शोध अपघातानं लागले असले तरी अपघातांकडे कानाडोळा न करता डोळसपणे बघत कार्य कारण भाव समजून घेणारं वैज्ञानिक मन तिथं होत. 1978 ला आजच्याच दिवशी मेस्ट्रॉलचं हे संशोधन संपूर्ण जगासाठी खुलं झालं त्यानिमित्ताने सर.